शुभप्रभात मित्रांनो, मी प्राध्यापक अमित सुरेशराव धांदे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे घेऊन आलो तुमच्यासाठी एक स्वरचित कविता. आजच्या माझ्या काव्याचे शीर्षक आहे प्रत्येक घासागणिक येते त्याची आठवण. प्रत्येक घासागणिक येते त्याची आठवण. पाहू मित्रांनो की कवीला कोणाची आठवण येत आहे. प्रत्येक घास घेताना जेवताना कवीला कोणाची आठवण येत आहे. चला तर सुरुवात करूया. साऱ्यांच्या गालावर मांस चढत गेलं. साऱ्यांच्या गालावर मांस चढत गेलं, माह्या बाप मात्र सुकतच गेला. साऱ्यांच्या गालावर मांस चढत गेला, माया बाप मात्र सुकतच गेला. काळजी केली त्यानं साऱ्या परिवाराची. काळजी केली त्यानं साऱ्या परिवाराची, अख्खी हयात दुःखात गेली माया बापाची. काळजी केली त्यानं साऱ्या परिवाराची, अख्खी हयात दुःखात गेली माया बापाची. शिकून सवरून कास्तकारीचा घाट्याचा धंदा त्यानं केला. शिकून सवरून कास्तकारीचा घाट्याचा धंदा त्यानं केला. जबाबदारीच्या ओझ्याखाली पार पिचून तो गेला. शिकून सवरून कास्तकारीचा घाट्याचा धंदा त्यानं केला. जबाबदारीच्या ओझ्याखाली पार पिचून तो गेला. नोकरी केली असती सुखात जगला असता. शिकून सवरून नोकरी केली असती सुखात जगला असता. धाकट्या भावा बहिणींसाठी खाल्ल्या त्यानं खस्ता. नोकरी केली असती सुखात जगला असता. धाकट्या भावा बहिणींसाठी खाल्ल्या त्यानं खस्ता. बहीण भावांचे लग्न थाटात त्यानं केले. बहीण भावांचे लग्न थाटात त्यानं केले. बैलावानी गड्या माणसांसोबत गेला तो राबाले. स्वतःच्या बायकोले नाही दिवाळीले साडी. स्वतःच्या बायकोले नाही दिवाळीले साडी. कुटुंबासाठी माया बाप झिजला येड्या पिसावानी. स्वतःच्या बायकोले नाही दिवाळीले साडी आणि कुटुंबासाठी माया बाप झिजला येड्या पिसावानी. जमीन कसता कसता गेली त्याची कंबर. जमीन कसता कसता गेली त्याची कंबर. शेतीच्या दुष्ट चक्रात सरली त्याची उमर. जमीन कसता कसता गेली त्याची कंबर. शेतीच्या दुष्ट चक्रात सरली त्याची उमर. बाप माया मरे पाव तर साऱ्यांसाठी झिजला. बाप माया मरे पाव तर साऱ्यांसाठी झिजला. सोडून आम्हाले जाता विसर त्याचा पडला. बाप माया मरे पाव तर साऱ्यांसाठी झिजला. सोडून आम्हाले जाता विसर त्याचा पडला. भावंडाचे बरे करता झाले लेकराकडे दुर्लक्ष. भावंडांचे बरे करता झाले स्वतःच्या लेकराकडे दुर्लक्ष. शेजाऱ्याने केले त्याच्या लेकराला भक्ष. हा मित्रांनो, भावंडाचे बरे करता झाले लेकराकडे दुर्लक्ष. शेजाऱ्याने केले त्याच्या लेकराला भक्ष. पोरग व्यसनापायी वाया त्याचं गेलं. पोरग व्यसनापायी वाया त्याचं गेलं. हे पाहून दुःख माया बापाले फार झालं. पोरग व्यसनापायी वाया त्याचं गेलं. हे पाहून दुःख फार माया बापाले झालं. दुःख फार माया बापाले झालं. ज्यानं साऱ्या कुटुंबाले जगविलं. ज्यानं साऱ्या कुटुंबाले जगविलं त्याले मात्र नियतीनं फसविलं. ज्याने साऱ्या कुटुंबाले जगविलं त्याले नियतीनं फसविलं. ज्यानं भावा बहिणींना घडविलं. ज्यानं भावा बहिणींना घडविलं. विचारतात ते थोरल्यानं काय केलं. काय परिस्थिती. ज्यानं भावा बहिणींना घडविलं. विचारतात ते थोरल्यानं काय केलं. बाप माया कर्जात जगला कर्जातच मेला. बाप माया कर्जातच जगला कर्जातच मेला. स्वतः उपाशी राहून राखली त्यानं शिदोरी. स्वतः उपाशी राहून राखली त्यानं शिदोरी. जे आज आहे सारी त्याचीच साठवण. जे आज काही आहे सारी त्याचीच साठवण. प्रत्येक घासागणिक येते त्याची आठवण. जे आज आहे सारी त्याचीच साठवण. अन प्रत्येक घासागणिक येते त्याची आठवण. प्रत्येक घासागणिक येते मले माया बापाची आठवण. येते मला माया बापाची आठवण. अशी एक कविता पित्यावर आधारित, बापावर आधारित, जो आयुष्यभर कुटुंबासाठी झटला,
परिवारासाठी झटला, नियतीनं त्याला कसं फसविलं, हे प्रस्तुत काव्यातून मांडण्याचा एक छोटासा